बारगा 1000 रुपये, महेश शंभूराव सावंत हसनायकवाडा 550 रुपये, प्रताप देसाई सिंगरगाव 500 रुपये, गोपीनाथ गजिनकर मच्छीवाडा 500 रुपये. Hallelujah.
ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಬಾರದಿದ್ದೇನೆ ಇನ್ನಾದರೂ ಕೂಡಿಟ್ಟುಕೋ ನೀ ನನ್ನನ್ನು ಕರೆಯುವ ಮುನ್ನವೇ ಪರವಶನಾದೆನು ಅರಿಯುವ ಮುನ್ನವೇ ಪರಿಚಿತನಾಗಲಿ ಹೇಗೆ ಪ್ರಣಯದ ಮುನ್ನವೇ ಇನ್ನು ಬೇರೆ ಏನು ಬೇಕು ಪ್ರೇಮಿಯೋಗಿಯಾಗಲು ಅರಳುವ ಶಬ್ದ ನಿನ್ನ ಬಗೆಯಲ್ಲಿ ಕೇಳಬಲ್ಲೆ ನನ್ನ ಏಕಾಂತವನ್ನು ತಿದ್ದಿಕೊಡು ನೀಗ ನಿಂತಲ್ಲೇ ನಾನೇನು ಅಂದರೆ ನನಗಿಂತ ಜೋಡಿ ನೀನು ತುಟಿಯಲ್ಲಿ ಮುಚ್ಚಿಟ್ಟುಕೋ ತಂದನು ನವೇ ಪರವಶನಾದೆನೋ ಅರಿಯುವ ಮುನ್ನವೇ ಪರಿಚಿತನಾಗಲಿ ಹೇಗೆ ನಡೆಯುವ ಮುನ್ನವೇ ಕೇಳದೆ ಕಟ್ಟಿರಲು ಹಾಡಿದೆ ನನ್ನ ಕಷ್ಟ ಒಂದೊಂದೇ ಕೇಳಬೇಕು ಆಲಿಸುವಾಗ ಸಾಕು ಪ್ರವಾಸದಿಂದ ಹೋಗಬಹುದು ನಾನು ನನಗಾಗಿಯೇ ಕಾದಿಟ್ಟುಕೋ ಹಠವಂತನು ಕೆಳಗುವ ಮುನ್ನವೇ ಪರವಶನಾದೆನೋ ಅರಿಯುವ ಮುನ್ನವೇ ಪರಿಚಿತನಾಗಲಿ ಹೇಗೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. मेरी आँखों पर मेरी आँखों पर रात भरा हम के गुजर रात भरा
के गुजर मेरा चांद मुझे आया है नजर कभी लबों को छुआ नहीं अरमा को ही पूरा हुआ नहीं कभी लबों को छुआ नहीं अरमा को ही पूरा हुआ नहीं कभी रात का गुलशन खिलना है कभी दो मिलना है देखूंगा भी मैं हूँ बंदर देखूंगा भी मैं हूँ बंदर रात जरा तुम के गुजर है रात जरा तुम के गुजर मेरा चांद मुझे आया है मेरा चांद मुझे आया है नजर है रात जरा हम के गुजर है रात जरा हम के गुजर मेरा चांद मुझे आया है नजर दिल में क्या क्या शुरू काय करताय डोळ्यात बोलताय दिल में क्या क्या शुरू लुक छुप देखे आंखों में जाके दिल में क्या क्या शुरू मुझे बता जरा कहता क्या दिल तेरा इश्क का रंग बाय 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 Bye.
ती माझ्या श्रीमंत घराण्यात जन्माला येऊन म्हाका खूब इतकं सुख दिलो जाल्यार मागीर बायल लक्ष्मी माझ्याकडच्यान पयस कमजोर मागीर दुःख दिलें देवा तूं म्हाका दुःख दिलो पण देवा दोष दिवन कांयच फायदो ना देवा कांयच फायदो ना कित्याक म्हणल्यार जे कोणा मनशाल नशिबात असेल पळय तेच घडत गेलें लक्ष्मी म्हाका तूं म्हाका लक्ष्मी कित्याक आणि वयतस्तर मागीर हातात चिकून गेले लक्ष्मी दोन मागीर हातात उलटून रक्कम घेऊन गेले त्या दोन्ही बोट रक्तला हाय कशाकडे मागायची बोट पप्पा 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 आई बोल पापू किती विचार करते काय अरे पुता काय तुझी आई खूप गाते रे पुता दर्शन विचार करणार रे पप्पा तू तंबेलाय आणि तू तंबे पप्पा वा रे पुता वा किती सुंदर संस्कारी पोर रे पुता मी किती सुंदर संस्कारी पोर अरे विजय तो गेला पप्पा तो विजय खेळू गेलो बाई कॅच तू सत्ता क्रिकेटच खेळते राहतो का की अभ्यासाकडे मात्र लक्ष दिलं का ना पप्पा आज किती जर तू खबर असा आज आमच्या टीम फायनल पावली त्यांना 2 बॉल 12 रन आशिले त्यांना हे 2 बॉलात 2 सिक्स मारन आमच्या टीम मॅच विन केलो काही कमी समजून आशिले आई खा असा आई आमच्या बरोबर नाही पुता आई आमच्या बरोबर ना ती देवाला गेला पुता देवाला गेला आम्ही भी देवाला गेला अच्छा पप्पा अरे पुता असं होतच आहे ना पुता ज्यांना तो आमचा देव आपच पळे त्यांनाच आम्ही वयच पडतो त्यांनाच वयच पडतो अजय विजय तुमच्या आईला ममता माझे पप्पा माया हे सगळे हा केन्नाच कमी पडतील रे पुता केन्नाच कमी पडतील तुमका
नरसिंहनारायण देवाच्या वार्षिक जात्रोत्सवानिमित्त श्री नरसिंह प्रसादी नाट्य संपदा सिद्धार कडे तुझपुकार श्री प्रदीप कोटारकर सिन्नर हिणी बरयले कोंकणी नाटक आणि श्री राजेंद्र राणे हिणी निर्देशन दिले संगीत सामाजिक विनोदी कोंकणी नाटक प्रेमची खबर मंगळसूत्राची किंमत प्रेमिकाची खबर मंगळसूत्राची किंमत विश्वनाथ बडा या गावचा दानेश्वर कर
अगर्भ श्रीमंत विष्णुदेव, तू ह्या गावात राजा असताना पण व सूर्य अख्खा देशात राजा. या सूर्याला ऐकत पुरा देश गडगड जाऊन घालता. अरे मिनिस्टर घरी राज्यात सीएम पर्यंत हवे सांगितलं ऐकत असत. तू या गावचा लोकल पगड बांधून तुम्ही खेळायची खेळा अल्पविराम घेतलं व सूर्य. असं तुझ्या फुलासारखं सुंदर संसार मस्त कर. असं मागे आत्याला फुलाचं बातलं घेता म्हणून पडे ते रो मिस्टर विश्वनाथ पडे ते रो. गली को आग देते हैं, मुर्गी को राग देते हैं. उस राग से बने पैर उसे सूर्य भाई. तुझ्या कृपे आज माझ्या दोन्हीच अजय आणि विजया तेमगे लिहाद अवय लिहाद येऊ दिलं तर आणि अवयली आणि बापायले माया ममता ही सगळी कशा का हाय दिली आणि त्यांना हाय नानाची बोट केलं देवा नानाची बोट केलं चला ते मध्ये दोन्ही चला जीवना भीतर कसलो त्रास येऊ दिला देवा कसलो त्रास येऊ दिला होता. या नरसिंहदेवाकडे ना जेवण मागला ना. काय तुमको दोघं जण बरे तर दोर म्हणून हा त्या देवाकडे म्हणते तुझे आई जर तर आज म्हणत असेल तू तुमको पळून घेऊन कितले खुशे करता असेल ते एकदम आनंदात तुमचं केली पप्पा आईला प्रेम आमच्या नशिबात नाच झाला. आईला बाबाला माया ममता आमका लहानातला भोड केला. हो तुझं उपकार आम्ही केन्नाच विसरणार आहे पप्पा, केन्नाच विसरणार. उपकार तुगे पप्पाला रे मागे आत्याला असं तुमच्याचे मागे आत्या पर्यंत तुम्ही ह्या बंगल्यात असशील आम्ही जीवन जगते तसा काय झालं कोणच्या तरी तेवढा मग भीक मागते बसताशील रे ते तू जे सांगतेस बळ ते तुझे आत्या ते बी तू किती हट्टेस बळ ते बी तिच्याच हट्टेची आत्या ते काय माझ्याच्या काही दोष नसेल आणि ती मागे स्वतःची बहीण असली आणि स्वतःची बहिणी खाऊ किद्या म्हणून मान मिळतो रे किद्या म्हणून मान मिळतो मात्र तरी विचार करून येत असताना करोड्यांच्या आस्तीसाठी ह्या जगात पैसे पडले की बैल भावा पोट बाप्पाय भाव भावा पोट बनावर नाव पैसा पैसा सर्वश्रेष्ठ. सूर्या अरे लक्ष्मी म्हटलं तर तुझ्या आत्ते तिथलाच नाही मागे बाहेर शिरते या मागे राजे आले आणि विचार आले आवायाची ती आवायाची आणि तसल्या त्या मनसा घात तुझ्या पण मारताना चोप माधर्या चोप तुम्हीच मागे आता तडपडून मारला म्हण मागे पप्पा मारतस तर मागे सांगेल असं तिथलेच ते गेल बहिणीक मारी आल्या जीवाचं हाल हाल कोण ते गेल घर सर्वनाश करण्याचं वचन घेतलेलं कोण सांभाळून तू हंगे येला तुझे पायाचे पण तू हंच्या वैद्याला दुसऱ्याला खांदाचे. अरे हो तुम्ही स्वतः आत्या गो मान मारे हो या मामल काम करता हो तमा तसे म्हणत या रोहकाला तुमच्या घरात प्रवेश केला या सूर्या जोपर्यंत ह्या विष्णूचा बगीचा अजय आणि विजय जिवंत असतात तोपर्यंत तू ह्या घराचा सत्यानाश नाही
समाधी बांधो त्या समाधीच्या सिंहासनावर विराज बांधतो व सूर्य म्हणजे अरे त्या दोघांना तोंडा लागणार रे सगळ्या ते काय माती वाटणार रे ते गेली वागणूक पळेल मागे मना भय दिसू लागला सगळ्या मागे मना भय दिसू लागला अकस्मात किती झालं चला तुझ्या भावाने जे तू बरोबर कळतं मर सगळ्या तो बिना काय करतो आपले भूत येले घेतले आणि गेले घेतले आज तुझ्या मेहनती आज आम्ही त्या घरात सुखात खाते पित्या झाले अरे अरे को अशी आमच्या कंपनी तो पळते ते फक्त तुझ्या मेहनती ही पुरा करोडांची असते ही तुझ्याला वाचन केली पण तू चला ते हाय असे तुझ्याला वाचन केले की तू विचार असे तुझ्याहून केलं सगळ्या तू आणि किती विचार करणार असते मागे नावावर असो नाव विजयावर नावावर असो कोणाला नावावर असतात असते अंगेले तुझे पप्पा आज आहे 2 बोला 2 आणि मॅच जिंकून तू त्यांना बोला 2 बोला 2 6 माल म्हणता 4 बोला 4 पोल माल म्हणता त्यांना तू 2 बोल 4 बोल म्हणता की आई ते किती का म्हटला ते मला मग किंवा हार्दिक पांड्या ऐकून जोडला नसले काय येईल बॅटिंग करून मकात गांडीचा तुम्ही आता बॅटिंग केलं पुरो आपले विजय अरे अजय रात्र दिवस मेहनत करता तू भी मात्र त्याचा साथ दे अरे मेहनत करू शिक रे का फक्त खेळत राहू नका ओके माय डिअर चला माझे एक कंडिशन असतं ठीक ते सांग आई ज्यांना या घरा एक भागे अडकलो त्यांनाच नव्हतं की मदत करतो तुम्ही मग मदत करते ना भाभी आरती नका हाय विजयान सांगते बरोबर असं अरे काकडा आवाज ना झाला सारा घरात शोभून आले घरात शोभून काय म्हणून सांग रे पप्पा बी असं दुःख असं काय म्हणून रे भाई ओके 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 भाभी भाभी सांगितलं काम करत ऐकत मला 100% ओके बाबा तुम्ही सांगितलं नाही चालतं सर आज एक काम करा यात कुशल आपण तर छान जेवणाचं घ्या तुम्ही माझं तुझ्या कामात पाहता हा विचार करा आहे तू ह्याच्यानंतर तो लग्न झाल्यानंतर तुझ्या पण बेकार होऊ जाईल ना अजिबात अजून काही कामावर चला वाढवून दिले ऑपरेशन झाले पडलो नागो हांव ते गांवांतून बी कोथमिंबाचे कॅम्प सुरू जाला तुय बी ऑपरेशन कर रेलगाडी किती काय म्हणून हात सोडतलो आणि खस सुंदर तू काळूचा चप्पू घाल घेऊन म्हाका अशें कितें सांगला रे बापरा तुमका तुझं जमणी काय मारताली का वळखला म्हाका तू 60 आणि म्हाका 40 पिया लोकां जर सांगत की काळे कान तोंडात घालतले किती ते काय आधी सांगतात आणि किती घालतले शेड शेड घालतले असं भावपासून केस काढणे कर घरी आहो मागे बापाकडे कसे ठेवलं तरी झालं देवा खबर आणि तू आणि बोलले फेरस लावली आणि तिकडे पडली घरी आहो माग देऊ हाव बाबी भुलले का आणि हेगे तो पार्टनर पेत्र हवालदार मागा चिठ्ठी देऊ चिठ्ठी तू काय त्या पेत्र हवालदारा जमणी कडनं मारला तर मागे नाव गुलाबी वगैरे बाबा नाव आणि फुल फुला
ती आवय गुलाबी आणि तू मुगरेत मळ आणि ह्या करता एक जोड झाला ना कळ्या चंड पण घ्यायला काळ्या चंडीवर आपलं झाले होता झाली होय म्हणून सांगतो ठरवून देत ना की भीतीचा जोड होय की नाही ना बाप्पा मला तोंड आले होय तर सांगतात एक क्लासा चाचावर फाडून येतो बाप्पा ते बाई आणि बाजूवर असा पडत येतो शाळेत 10, 15, 20 वर्ष टाका त्यामुळे शहरांना अरे गुंडू हो बाहेर मास्तर बरे चलो परा शिकू रावतात आणि बरेच शिकास पडून एकूच काचच रावतात रे तसे आम्ही ते बरे काही शिकेत आहे पडोकूत एक तासा 4 वर्ष बियासारख्याच भातू सेम जरा एक्झाम कशी गेला किती बरे ना काय किती सारे ना म्हणजे क्वेश्चन पेपर झाड पडे क्वेश्चन पेपर आणलाय क्वेश्चन पेपर आणणार आहे हा. आणि किती वाजता आहे आन्सर पेपर ते कोण आणणार म्हणून आहे आणलाय त्यांना बुद्धी वाढला फक्त अंगान वाढला ते बेसी उडला म्हणून त्यांच्या लग्न केला 2 पोरं बापू जाती मला कळत रे बाबा दोन ने परत चार पडाले अरे माझे भांगरात तुकड्या कोणाची तेवढी झड झाला तू बेटाला सोड देऊ का असं म्हणला का असला हा चुटला करो जा बुद्धा जा इंगाने गोड चढू ना म्हणजे का मी मेघाला पडाय तुमको मात्र आपला सब लोक आवडतो तुम मात्र आपला किती आहे आमचं किती आपण तू काय तुमचं आपलं तुमचे बघा तुम्हाला आपले आम्ही बिचारे मुली मुगो की याद येईल गो गाय मुली पडे काही फोन केला माहिती फॉस्ट सुंदर दिसू लागले या लाईला गोळे देत ना शपथ मका मेरे तो मगे आई शपथ मका मेरे तो मगे जीव मगलो
ऐश्वर्या काय कॉलेजच्या फंक्शनात आमगेली भेट झाली तू हेंग काय मन शांत अशी शांत कर यमन या सुंदर निसर्गाच्या दाव्यवनात तू गेले मन अशांत जाऊ कारण तरी किती छंदसाहेब तुका पडले धन्यवाद तू पहिले मनात बसला जेऊ गेला जीवनात दिसला निनू गेला स्वप्नात येता हा मुली प्रेमात बेचैन झाला सर सोय हांव ह्या लवात प्रेमात केन्नाच विश्वास करना कित्याक काय म्हणटा आमी करता हो प्रेम अखंड उरता एक दिवस त्या पतंगासारख्या आकाशात उडत उडत वाऱ्याच्या वेगात त्या पतंगाचा दोर तुटून ते पतंग दुसरीकडे वचून पडून येतो ऐश्वर्या अगर हा तुका फसयतले म्हणती ना सर ना ह्या ऐश्वर्या तुझा केन्ना विश्वास करना ऐश्वर्या हांव एक स्वाभिमानी मनुष्य हांव असल्या लफड्यात आणि ह्या लवात केन्नाच पडना कित्याक काय म्हणटा फाल्यां सकाळी वायट कितें तरी घडला हो विजय हो अजय केन्नाच सुखान जगू शकलो गो ऐश्वर्या केन्नाच सुखान जगू शकना हो अजय पिशार पडटलो गो ऐश्वर्या हो अजय पिशार पडटलो या अजय हृदयाचे तुकडे तुकडे जातले गो ऐश्वर्या तुकडे तुकडे जातले ऐश्वर्या तुमचे हृदय पंजातून उडून वयतले पक्षी पण समजला का कित्याक वचूं शकना आज ह्या रुकार बसेल पक्षी ओले ह्या रुकार बसतले म्हण गो किती गॅरंटी नसला हे ऐश्वर्या तुमका ही पृथ्वी तो आकाश अलग अलग उडत चला तुम्ही आली हांव अलग जाऊ ह्या जन्मातून साध्य नसला पहिले तू म्हाका सर म्हणचे बाबा अजय म्हणा जर तू म्हाका मनापासून प्रेम करता जाल्यार ही गोष्ट माझ्या पप्पाक येवन सांगची पडटली कित्याक काय म्हणटा हांव ह्या विशयात 1 नंबर 0 ओके मॅडम नसला 2 दिवसानंतर तुमचे घरा येऊन मागील पत्रात भीक वर अजय घालवण हा तुमचे पप्पाकडे भीक मागताना आय लव्ह यू ऐशू आय लव्ह यू Yo, my
मागेल पप्पा पायान बोलली हो मागेल हत्याक पसो त्याची बरोबर लागून जाऊन त्या करोडे अंशाची जोड त्या माल मोडून तू या गावचा राजा झाला ती करोडांशी असती तर मागेल वर कोण घेणार तर मागेल नाव आणि याची गंधा येऊ अरे डॅनी काय फोन कर किती टाइम झाला दुबईचा अंडरवर्ल्ड सुलतानान कॉल केला त्यांनी आमका एक प्रोजेक्ट दिला त्या प्रोजेक्टाचं नाव झालं मिशन कन्याकुमारी या गावचा सुंदर सुंदर बायला आणि पोरात परदेशात विकून खावचे मिशन कन्याकुमारी सक्सेसफुल जाऊसाठी इंडियन मदत करो या गावा हल्ली अशी म्हणून कोणाचे डोंटिवलीचं म्हणून हायने स्कूल ओपन केला आणि त्या स्कूलात तुका मास्तर म्हणून नेमणूक केला त्या स्कूला येऊच्या सगळ्या परार आवय आणि बहिण्या परदेशाच्या आशे दाखवून पैशाचे पिछे जाऊन तुझ्या वर्षात कर घेऊनचे समय संदर्भ पडून आम्ही दोघे फिरून जाऊया ओके बॉस ये टेडी का बाय आपका खेल है I like it, Danny. I like it. जर 15 दिवसाभितर जागतिक बायला कमी एक्सपोर्ट करत तर आंब्याला पण टाक मिशन कन्याकुमारी सक्सेसफुल झाले कोण समजूया But Danny, be careful. आणि सूर्या मागची बाण हिंगा किती सेटिंग केले तर कृष्णाने त्या हिंगा किती ह्याच्या केला जातो एकटा ती बडबडच करते रे ₹500 500 किती आहे सर मागे बाहेर घरा येताना 2 किलो हलवा हलवा कोणी खाजे हाड म्हणतात मला जिलोबी आणि हलवा म्हणला आणि किलो हलवा हलला माझी कप मध्ये सारखी कालवण झाली 2 किलो हलवा घराकडे ना तू कोरसा दिसता नी अरे पापिष्टा पोराला नाव काढणार रे भावा अशात एक दिवस मला मागे नाही माले वेगळी झाली पोर जायचा होतो मका तो यस बोलला रे हा जग दोष आज बोललो ऐकत नाही भावा आणि हा ऐकता
हे 2 किलो या पाशी 2 किलो हालू हाता मागे बाहेर कल्लानी हड्यार वर मारता घराकडे गेला पाहिले की ही गेला साहेबाल की वर येतो श्री नरसिंहदेवा माझे स्वप्नात मनात बशिला माझ्या भक्तीच्या प्रियकरा माझे पती परमेश्वर रूपात मिळवून मला आशीर्वाद देत देवा आशीर्वाद पाटील गावचे नरसिंहदेवाकडे तू किती म्हणते विजय कॉलेजात पाय दवले असतात तुमचं कितीतरी सांगू जावं लागतं कशपण पाटील वडवली अशा कॉलेजच्या टायमार तुम्ही प्रमोट करा म्हणून दुष्पाटल्यान खूप घेतलो झाला त्या टायमार मी बसला हरकत घेतला सॉरी विजय तुमच्याच मी सद्गुण संपन्न वर्षाकडे सुकाळ संसार करचे स्वप्न पडल्या आज माझे जन्म सार्थक झाले गरीब प्रेमिका अनाथ गरीब त्या दृष्टीने हाय त्यांनाच पडेल त्या दृष्टीने पडेल रोगला ते मेसेजच्या नापील्या त्या सुंदर वनाव हो त्यांना देणे शिकतो ऐश्वर्या मागील प्रेमात म्हाका पैशा असतो तू काय करता फक्त आणि हो विजय ठाकूरचे लढाई येऊन त्यातून भूकंप जाव तू मागे आणि हा गेले आम्ही मनामध्ये अमर प्रेमाचे कुकुर जर कोसळ पडत या विजयाच्या हाल किती तरी या आल्या देवा विचार अजिबात ह्या दोन लोकात आपले प्रेम अमर होत आहे I love you, विजय I love you. जन्माचे साथी गो जीवाचे जीव गो जन्माचे साथी गो जीवाचे जीव गो आम्य प्रेम कर्या दोघांवर जन्माचो बंध आम्य
आमगेले प्रेमाची मागणी हा माझ्या पप्पाकडे आहे, इकडे जवळ. ओके म्हणजे राजा. चल बाय. डॅनी मास्तर ह्या पात्र केल्या कृष्णांत राणेकर एका कृष्णांत राणे एका 500 रुपये दिले असतात तेणी घेऊन येवचे तशेंच ताका दिले आसा विजय देसाई सिंगरगांव डॅनी मास्तर स्टेजार येवन गेला 500 रुपये दिले आसा तो घेऊन येवचे तशेंच सेकंड अजय पात्र केल्याक दीपक राणे एका UK सिद्धरकर हिणी 500 रुपये दिलात दीपकाने येऊन घेऊन वयचे आणि तसोच विकारो पात्र केल्याक प्रशांत नायकाक प्रताप राणेन 100 रुपये दिलात. 500 रुपये दिले आसा विजय देसाई तसोच दीपक राणे एका UK सिद्धरकर अजय पात्र केल्याक दीपक राणे तुका UK सिद्धरकर उदय सिद्धरकर तसोच विकार पात्र केल्याक प्रताप राणेन 100 रुपये दिले आसा प्रशांत पेद्रो हवालदाराक एका राजेंद्र राणेन 500 रुपये दिले आसात तेणी घेऊन वयचे. अरे पापिष्टा मागे बायले काय हात
मागे भाषेनच सांगता खामोश माग हात लावत पण विचार कर भीमा माग जर तर हात लावत मागे 101 भाव होता रुपानी टाकायची पडले तुम्ही तर खबर आता का बघा आता दाखवता तुमका बघा आता दाखवता येईल सुरू कर तुम्ही म्हणता त्याच्यावरच लहान गावची घेतोय फळ हा अरे त्या नर्सिंगकडे आता दुखीचे इंजेक्शन घेऊन या दोघे कुठून जाय ना
म्हाका कित्याक 4 दिवसांक वयर येवन वता. खरेंच म्हाका तुम्ही म्हणता का खरें म्हणटा तुम्ही येऊन आम्ही पाया तयार आसात दोन्ही पाया खंयचे खरी आमी हम